की जिथं काही नाही आहे परंतु ते डेस्टिनेशन तयार आहे. मग गोवा महाराष्ट्राने एकत्र येऊन प्रकल्प का राबवले? आज गोव्याला येणारं पाणी माझ्या मतदारसंघातल्या तिलारी प्रोजेक्टमधून येतं. हे नातं पूर्वीपासूनच आहे. आम्हाला काय गरज होती की आमची 25 गावं बुडवायची आणि पाणी गोव्याला द्यायचं, वीज गोव्याला द्यायची. परंतु हे महाराष्ट्राने केलेलं आहे. गोव्यातलं आजचं सरकार ते विसरलंच आहे. परंतु आम्हालाही माहिती आहे ना आमचं गोव्याशी नातं काय, आणि हे नातं पुनर्जीवित करण्याची आवश्यकता आहे. आणि ते करण्याच्या कामी जे करायला लागेल मी निश्चितपणे करेन. दुसरा एक प्रश्न असा होता की कोरोना संदर्भात गोवा म्हटलं होतं की द सेफेस्ट डेस्टिनेशन, तर इकडे पर्यटक पण वाढलेले आहेत. तर त्याच्याबद्दल आपलं काय म्हणतं, कोरोनाच्या संदर्भात इथं गोवा सरकार व्यवस्थेत काय घेतं का काळजी? नाही, एक गोष्ट अशी आहे की करोनाची लस लवकरच उपलब्ध होईल, परंतु गोव्याबद्दल एवढं अट्रॅक्शन आहे की मी आता मुंबईहून ज्याला गोवा येत होतो सांगतो त्याला गोव्याच्या सगळ्या फ्लाईट फुल होत्या. आजसुद्धा मला अचानक परत जायचं होतं, गोव्याच्या सगळ्या फ्लाईट फुल आहे. गोवा हे सेफ डेस्टिनेशन आहे, परंतु हे करत असताना योग्य काळजी ह्या स्थानिकांची सुद्धा घेतली पाहिजे. कोणी जर इन्फेक्ट झालेला मनुष्य गोव्यामध्ये आला आणि पुन्हा कोरोनाचा प्रादुर्भाव झाला तर मग ते आवडणं कठीण होतं. या परिस्थितीमध्ये निश्चितपणे सरकार आवश्यक ती काळजी घेईल याची मला खात्री आहे. तशी त्याने ती घ्यावी, कारण हा खूप वेगळा असा आजार आहे आणि ज्याच्यामध्ये अनेक चांगली लोकं आपण गमावलेली आहेत. आणि म्हणून योग्य ती आरोग्याची काळजी घेऊन इथलं पर्यटन पुन्हा एकदा बहरावं एवढीच मी शुभेच्छा आहे.